आपल्या कुटुंबासोबत 2022ला निरोप व 2023चं स्वागत करण्यासाठी योग्य ठिकाण म्हणजे खुशी विलेज रिसॉर्ट हे दूर कसालपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर मालवणी मेजवानीसह एसी नॉन एसी कॉटेज, भरपूर धमाल, डीजे साऊंड, कराओके साऊंड, रेनबो डान्स, स्विमिंग पाऊंड आणि खाण्यासाठी विविध अनलिमिटेड पॅकेजेस। अधिक माहितीसाठी संपर्क करा 9987 14 17 77 किंवा 9423 33 47 77। 29 डिसेंबर पर्यंत बुक केल्यास प्रति व्यक्ती ₹50 सवलत, स्टुडंटसाठी ₹50 सवलत।